एवढी खायचंय नंतर जरा वेळाने खाते. मला खावत नाही रे, प्लीज ऐक ना. आणखी आहे थोड्या, ऐक मग एवढी तरी खा. एवढी आता देऊ नकोस प्लीज. थोडीच थँक्यू सो मच. त्याच्यातून एक गोष्ट मला मनातून सांगायची वाटते की घरात काही असो अथवा नसो, पण घरात माणसं असायला हवीत. म्हटलं आता आमच्याकडे जे आहे ते सगळं आम्ही घेऊन जातो. आणि अँटीबायोटिक म्हटलं मग खरं संध्याकाळी द्यायला लागणार. आणि तुमच्याकडे गाडी पण नाही म्हटलं नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि मला खूप आजारी आहे, त्यामुळे मी राखीला म्हणून डब्बा आणलाय. ही बघा, दाखवते डब्बा. ही बघा. आणि मा झोपलेली आहे तर मी उठवतो बघा तिला. एक मिनिट. आणि मी एकटा आहे आणि तिथं मा आहे बघा, त्या बेडवर झोपली नाही, सोफ्यावर. आणि मग खूप आजारी आहे आणि कुणीच नाही, त्यामुळे आता पप्पा पण ड्युटीला गेलेले आहेत. तर आजी पण नाही आणि लांब जाण्याची पण आजी नाही आणि डोहाळीची पण आजी नाही आणि दोन्ही पण आजोबा नाहीत. त्यामुळं आता मी एकटाच आहे. त्यामुळं काय करू, चला आता मी मला उठवतो आणि मग थोडं खाऊ घालतो. तो डॉक्टर पण येतील. मग उठ. तू जेवणच तर जेवणार. थोडंसं जेवून घे, तुला औषध वगैरे मी थोड्या वेळाने जेवते प्लीज. नाही बा, जेवणार थोडं खाऊन घे. तुला औषध वाफ द्यायची अजून. नको ग, तू जेव पहिले. मी एकटी का? आपण दोघं जेऊ. बघ, मी तुझ्यासाठी डब्बा पण वाढलाय. होय. आणि आता ते काकीने सपक दिला असेल का रे बाबा तुला? तिखट कस खाणार? खातोय ते. इथं आहे तिखट पण आणि सपक पण, आई, दोन्ही पण आहे. आणि मी थोडं वाढलंय पण तिथं. मी वाटते, तू सांगून देशील. थांब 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 थांब. एवढं सगळं वाढून घेतलंय थँक्यू. आणि इथं थोडं टाकलंय पण खायला. खूप डोकं दुखायला. बस नंतर राहू दे. देऊ का भाजी तुला थोडीशी? स्पून कुठे काय माहिती. तिखट भाजी आहे बघ. खूप लागले. तिखट खा ना. तिखट. तू पण खा ना. तिखट आहे नाही. तर राहते माझं दुखायचं. पिल्लूला खाऊ घातले ना माझ्या, माझं कमीच होत आहे. डॉक्टरांची पण गरज नाही, है की नाही? मी ना एवढी खायचंय नंतर जरा वेळाने खाते. मला खावत नाही रे, प्लीज ऐक ना. आणखी आहे थोड्या, ऐक. मग एवढी तरी खा. एवढी खा, आता देऊ नकोस प्लीज. थोडी. तोंडात घास फिरायला माझ्या.
खाऊशी तुला वाटते. की मगची होते ग. कडू कडू लागायले रे जेवण. नाही तुझं तू खा, तू खा, मी माझं संपवलं ना. तर मग डॉक्टर आले. अचानकच रात्री इतकं ताप आला म्हणताय. विचारत नका. 102च्या पुढे गेलेला ताप येणार होता बरोबर. तपासूया पहिला. दादा आमच्या भागातलं आहे ना. यांना शिकव. झोपला ते बरोबर. होय झोपते की. टॉन्सिल्स खूप दुखत होते रात्री. आणि नेमकं हे गेलेत बंदोबस्ताला. श्री आणि मी दोघंच. आई पण नाही यावे. होय ते मला म्हटले सर. मग म्हटलं आता आमच्याकडे जे आहे ते सगळं आम्ही घेऊन जातो. आणि अँटीबायोटिक म्हटलं मग खरं संध्याकाळी द्यावं लागणार. कारण तुमच्याकडे गाडी पण नाही म्हटले ते बाहेर मेडिसिन घ्यायला. अँटीबायोटिक लागणार ना घ्यायला. हो. बीपी पण कमी आहे. बीपी तर कधीच नव्हतं. टॉन्सिल्स नाहीत सुजलेले. नाही घसा सुजला म्हणजे इन्फेक्शन. थँक्यू सो मच. तर बघा मी पण माझ्या गोळा खायलोय. आता मला पण खायला लावतो डॉक्टरनी दिलेल्या. मा तू पण खा ग. बर बाय. केवढ्या गोळ्या दिल्यात रे बाबा. एवढ्या खाल्ल्यास का? तर आताच डॉक्टर येऊन गेले. आणि मला ही 2 इंजेक्शन दिले. एक इथं आणि एक इथं. इथं बघा. तर स्त्रीचा पण कोर्स चालू आहे. अगोदर त्याचे बाबा होते तेव्हा त्यांनी दाखवून गेले होते. तर त्याला औषध देते. कारण बाळा मोठा कर. आता असं झालंय की कोण कोणाला लक्ष द्यायचं. म्हणून तरी श्री खूप काळजी घेतो माझी. मला उठावं असं वाटत नव्हतं तरी त्यांनी मला फोर्सफुली जेवायला लावले. मला म्हटलं तू जेवलीस तर मी जेवणार. त्यामुळे मग आता जेवण वगैरे केलं आणि आता गोळ्या वगैरे घेतो. त्यांनी व्लॉग सुरू केला होता मगाशी. मला माहिती नव्हतं. आता मला कसं वाटतंय ती विचारू. कसं वाटायलंय? आता ठीक वाटेल बाळा. गोळ्या घेतल्यात ना जराशा त्यामुळे. तर माझं ठीक वाटायलंय. तर मला जीव घातलं. तर डॉक्टर अंकल येऊन गेले. आणि आता रात्री पप्पांचा फोन आलेला होता. आणि मी म्हणलं की कधी येणार आहो तुम्ही? 7-8 दिवसाने येणार आहो का? पप्पांनी म्हणलं की उद्या येणार आहो. आजच्या उद्या आहे ना त्याच्या उद्या येणार आहो असं म्हणले. त्यामुळं आज येणार आहे ती. तुम्हाला सांगू का त्याच्यामुळे काय होतंय? बेडकं आहेत ना ती इथून बाहेर येते आणि ह्याच्यामध्ये जाऊन. तर बघा आता जरासं बरं वाटतंय. कारण की 1 डोस घेतलेला आहे टॅबलेटचा आणि बऱ्यापैकी रिलीफ वाटते. म्हणजे कणकण जी होती ती कमी झाली आहे. पण पडून राहावंसं वाटतंय कारण थकवा खूप जाणवतोय.
विकनेस आल्यासारखं. आणि पण आता त्या काकींचा फोन आलेला, त्याचे टिफिन जे आहेत, टिफिन मागवलं होता मेसचा, यांनीच मागवलेला, तिकडनं कॉल केला होता. तर मग सकाळी मी बेल वाजल्यानंतर काढलं तर टिफिन घेऊन आली होती ती दीदी. तर त्या म्हणत होत्या की टिफिन वापस पाहिजे रिकामा, कारण त्यांना पण कस्टमर असतात ना, सो त्यासाठी. तर मग आता जवळच राहतात त्या, इच्छा नाही आहे, चालायला नको वाटतंय, पण ते टिफिन घाण तरी कसे देणार ना, स्वच्छ करावे लागतील. तर मी ते घासून घेते आणि आता रात्रीच्या जवळपास 8:30 वाजतात. ते घासून त्यांना नेऊन देते, कारण त्यांना उद्यासाठी पाहिजेत म्हणत होत्या त्या. बरं वाटतं थोडंसं, ताप पण आता कमी झाला आहे. चला आता ते स्वच्छ घासते. आणि खरं एवढ्या सगळ्याच्यातून एक गोष्ट मला मनातून सांगावीशी वाटते की घरात काही असो अथवा नसो, पण घरात माणसं असायला हवीत. कारण की बघा, एकमेकांशी बोलून विचारपूस करून आजार, मला वाटते की 50% आजार तुमचा तिथेच कमी होतो. ज्यावेळेस घरात माणसं नसतात ना, त्यावेळी म्हणजे एकटेपणा जो असतो तोच तुम्हाला आणखी जास्त आजारी पाडत असतो. त्यामुळे सपोज घरातला कर्ता माणूस किंवा पुरुष मंडळी कुठे बाहेर कामानिमित्त गेली, ड्युटीला गेली, तरी बाकीच्या स्त्रिया असतील किंवा दुसरे कुणी लहान असतील, वयोवृद्ध असतील, ते सगळे एकमेकाची काळजी घेत असतात. एकमेकाला बोलून थोडासा विरंगुळा होऊन त्या दुःखातून किंवा त्या आजारातून थोडंसं आपण बाहेर पडत असतो. त्यामुळे मनोमन मला असं वाटतं, नेहमीच वाटतं पहिल्यापासूनच, की कारण मी राहिलेली आहे एकत्र कुटुंबात, त्यामुळे मला माणसात राहणं, सगळ्या जणांसोबत राहणं जास्त आवडतं. हे जे न्यूक्लिअर फॅमिली आलेलं फॅड आहे ना, की हे मी आणि माझं बाळ किंवा चौकटी, ते तशापेक्षा एकत्र असणं कधीही चांगलं. कारण कुणीही किती झालं, म्हणजे शेजारी तर आहेत खूप चांगले सुदैवाने, म्हणजे टचवूड म्हणेन मी, कारण खूप चांगले आहेत सगळेच. पण दुसऱ्याला त्रास द्यायला पण तितकं बरं वाटत नाही. तर विनूदादांनी काल गोळ्या वगैरे आणून दिल्या, मला थोडासा त्रास होत होता. तर असं आहेत सगळे चांगले. पण आपण आपल्या घरातल्या हक्काच्या माणसांना जसं सांगतो की मला हे व्हायलं आहे, मला तो त्रास आहे, किंवा त्यांना काय व्हायलं, तर आपण जसं पुढे गोष्टी म्हणजे काहीतरी पर्याय शोधतो, काढाच करून दे, काहीतरी कर, ते करण्या इतपत सुद्धा आपल्यात ताकद नसेल, उठताच येत नसेल, तर अशा वेळी खरंच खूप आठवण येते घरच्यांची, आईची, सासूबाईची, त्यासोबत सगळ्याच मेंबर्सची, लहानात लहान असू देत, वयोवृद्ध असू देत, पण घरात माणसं नक्कीच असायला हवीत. चला, खूप बोलले. त्यांना मला द्यायचा डब्बा, ते घासून घेते. कशाला घासायलीस गवडं? मग कोण करणार बाळा, हे तर काकींना द्यायचं ना आपल्याला. मग आधीच तू आजारी आहेस, आणखी आजारी होशील त्या पाण्यानं. हो बाळा, पण काय करणार, त्यांना हे द्यावं लागणार. कसं आहे बरं का पिल्लू, त्या काकींचा फोन आला होता, टिफिन पाहिजे त्यांना म्हणून. आणि हे अगोदरची, म्हणजे मी आजारी पडण्याच्या अगोदरची भांडी अशी ठेवलेलं ताट, हे चहा केलेलं, आणि हे अगोदरची 2-4 भांडी, तर ती नाही घासत बसत. काकींचा डब्बा तेवढा देते आणि उद्या सकाळी चहाला वगैरे लागेल तर तेवढी घासून घेते. तर या इथं हे बघा, एवढ्या गोळ्या दिल्यात मला. आणि हे माझी. हां, तू तुझी खा, मी माझी, हे पटकन खाते. आणि औषध घेते दुसरं तुझं. मला पाणी देणार? 4 गोळ्या खायच्यात मला. 4 बघ. कडू आहेत नुसत्या. तर कुठे जातोय बाळा आपण? डबा राहिलं. हे बघ, स्वेटर स्कार्फ घातले मी, कारण थंडी थोडी थोडी वाजतेच आहे. आणि स्त्रीला सुद्धा अप्पर घातलेला आहे. तर येतोच जाऊन आता पटकन. चला.
व्यवस्थित लाव दरवाजा. किती जोरात दचकली की मी. तर चला डब्बा देऊन येतो त्यांना बा. श्री कोणीकडून जायचंय? इकडून पण आहे, इकडून पण आहे. तुला माहिती आहे ना काकींचं घर? नक्की तू दाखवशील मला? आता जवळ आहे, आता सांगतो. हा तुला कसं माहिती आहे रे? थोडस पुढंच तुला कसं काय माहिती काकींचं घर? माहिती आहे इकडे तुला आता. श्रीच्या फेवरेट काकी आहेत ना? है ना? आवडतात ना तुला त्या खूप? दीदी आवाज दे श्री. बेल नाहीये हो श्री? आवाज तर दे दीदीला. झोपले होते काय लवकरच? लवकर नाही बसलेले, ती अभ्यास करा नाही, मी जरा पुस्तक वाचत बसलेले. हो काय? मग या की. नाही नको, तब्येत ठीक नाही. आता खरं घेतला घेतलं, डॉक्टरला बोलवलं होतं घरी. पण ते डब्बा म्हणलं तुम्हाला उद्या लागणार, हे आज येणार होते रात्री, ते उद्या येणार आहेत. म्हटलं आता तुमचा उद्या काहीतरी डब्याला कुणाला द्यायचं असेल तर. मग उद्या नको? नाही उद्या नको. बरोबर चालते चालते. किंवा असेल उद्या पाहिजे तर मग म्हणजे तब्येत बरी वाटली तर बनवते, नाही वाटलं तर मग ह्यांच्याजवळ किंवा मी कॉल करते आहे माझ्याकडनं. मग कितीला करू फोन? म्हणजे जरा लवकरच करा. बर 8:30-9 वाजता केला असता तरी. बर हो. आणि किती झालं बिल? लगेच पे करते की. 170 रुपयाला डबा. हा 2 झाले ना? हा मग खरं मला हेच द्या, कॅशच द्या. कॅश मग उद्या देते कॅश. आता फोनवर पे केला. नाही फोन मला खर्चायला लागतो. बर या तरी. बर उद्या देते मग. या की. ना आता नको, आराम कर. डॉक्टरला बोलवलेलं सा? होय. बरं झालं. मग ते वैष्णव पण म्हणत होते, काकीसनी पाकच अशक्ता. अहो काही उठायलाच येईना सकाळी मला. ह्याला सुद्धा पाठवलं नाही स्कूलला. कोण सोडणार? ह्यानी गेलेले ड्युटीला. शिव तिथं पदरलाय ना, त्याला सकाळी दिला असता तरी होय, पण मला वाटलं ना तुमचं म्हणजे गिराईक वगैरे. तर आता आम्ही डब्बा दिलाय, तर चाललोय आम्ही. कुठे चाललोय आता? घरी चाललोय आम्ही, घरी. तर चला बघू आता. मे बी उद्या चांगलं वाटेल आहे ना. आणि स्वयंपाक आपलं पण करता येईल अशी स्थिती होईल असं वाटतंय. नाही तर शेवटी काकींना कॉल करावा लागणार. बघू काय असेल. होय पिल्लू जायचं घरी? हो. तर आता मला पप्पांची खूप आठवण गेली. कसं काय बरं? त्यामुळे आपल्या येऊन नसतं लागलं. म्हणजे पप्पा असते तर आपल्याला यावं. मग पप्पा असते तर खूप साऱ्या गोष्टी सॉर्ट आऊट झाल्या असते, किंवा भाऊ असते तरी सुद्धा, किंवा माझे वडील, किंवा कुणी का होईना घरातलं कुणी तर पाहिजे खरं अशा वेळ, है ना श्री? कसं एकटं वाटायला लागलं. आणि स्त्रीकडे थोडंसं दुर्लक्ष व्हायला लागले. पण तरीही घेते काळजी मी त्याची पण. सो चला आता घरी. काकी म्हणत होत्या उद्या डब्बा दिला असता तरी चाललं असतं म्हणून. पण मला दरवाजा उघडायला येत नाही. मला येतंय बघा. मला येत नाही. मला शिकव की रे. बर. हां चला आता आलोय आम्ही घरी. आणि श्रीने सुरू केलेला हा ब्लॉग आज मी एंड करते. थोडंसं बरं वाटतं आहे. होप की सकाळपर्यंत ठणठणीत व्हावे मी, जेणेकरून श्रीला पण स्कूलला पाठवता येईल. प्लस स्वयंपाक वगैरे पण सगळं करता यावं. ॲटलिस्ट नाश्ता तरी बनवता यावा. इतकी जरी स्टेबल झाले तरी भरपूर आहे. बघूया कसं काय होतं ते. आणि चला मग या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. घाम येतोय खूप आता. चला झोपूया कसरी.